गणेश मुकणे यांचा सत्कार करायचा आहे. हॅलो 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 बोल ना, असं बोल बोल गेलो का शिकणार आहे. किरण दुर्गे यांच्या प्रत्येक षटकारासाठी मंगेश वायकरे यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक येते. गोलंदाजी मार्ग सज्ज ऋतिक. नेवाली संघाचा 12 प्रतिनिधी. स्ट्रायकर एंडवर फलंदाज मात्र किरण. पहिला चेंडू मात्र ऋतिकचा. पहिला चेंडू इथे मात्र पहिला चेंडू येतोय डॉट. सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते ऋतिकच्या माध्यमातून. दुसरा चेंडू ऋतिकचा. सामना करीतो मात्र किरण. इथे मात्र केरांच्या बॅट मधला जोरदार फटका येतो. चेंडू मात्र हवे ते चेंडू जाऊन पोहोचलाय सीमारेषे पलीकडे. 7 धावांसाठी षटकार. या षटकाराच्या मदतीने धावसंख्या धावून पोहोचले निवाली संघाची 6 धावा. पहिला चेंडू मात्र डॉट. दुसऱ्या चेंडूवर मात्र षटकार आलाय. स्ट्राईक एंडवर फलंदाज मात्र किरण. नॉन स्ट्राईक एंडवर फलंदाज मात्र प्रदीप. सुंदर अशी बॅटिंग मात्र पाहायला मिळते किरणची. तिसरा चेंडू ऋतिकचा. इथे मात्र सुरेखा फटका मात्र पाहायला मिळतोय. इथे मात्र 4 धावांसाठी आज चौकार येतोय. चौकाराच्या धावसंख्येने धावसंख्या धावून पोहोचली आहे 10 या अंकावर निवाली संघाची. किरणच्या बॅट मधून आलाय चौकार. पहिला चेंडू डॉट. दुसरा चेंडू षटकार. तिसरा चेंडू 4 धावा. चौथा चेंडू ऋतिकचा. इथे मात्र सुरेखा फटका पाहायला मिळतोय. चेंडू धावून पोहोचतोय 4 धावांसाठी. पुन्हा एकदा चौकार. सुंदराची बॅटिंग मधला पाहायला मिळते किरणच्या माध्यमातून. धावसंख्या धावून पोहोचली 14 धावा. सुरुवात चांगली मात्र पाहायला मिळते किरणच्या माध्यमातून. निवाली संघाची धावसंख्या धावून पोहोचली 14 धावा. येणारा पाचवा चेंडू ऋतिकचा. बॅट्समन किरण साठी पाचवा. इथे मात्र सुरेखा फटका पाहायला मिळतो. चेंडू मांडा हवे ते. इथे मात्र सुंदर अशी क्षेत्ररक्षक. या चेंडूवर मात्र 2 धावा येतात. 16 धावा धावपलकावर. पॉवर प्लेचा षटक. या षटकातला मात्र शेवटचा चेंडू ऋतिकचा. बॉलर तयार.
इथे मात्र पंच आमच्याकडे वळतात, व्हाईट चेंडूचा इशारा येतोय, एक धावेने धावसंख्या धावून पोहोचतीये 17 धावा। पहिली एक्स्ट्रा रंग येते व्हाईटच्या स्वरूपात, पहिल्या ओव्हरचा शेवटचा चेंडू ऋतिकचा, मात्र क्लास केला चेंडूला। इथे मात्र एक धाव निश्चितच पूर्ण या षटकात, मात्र 18 धावा येतात। पहिल्या ओव्हरचा खेळ समाप्त झालाय, येणाऱ्या नेवाले संघ बॅटिंग करताना रन बनवल्यात, मात्र 18 धावा। दुसरा षटक मात्र पिंपळीचा घेऊन येतोय दर्शन। पहिल्या ओव्हर मध्ये एक षटकार, दोन चौकार, दोन धावा। व्हाईट येणार दुसरा षटक, पहिला चेंडू दर्शनचा, सामना करेल तो मात्र किरण। इथे मात्र जोरदार फटका मात्र किरणच्या बॅट मधला पाहायला मिळतो, इथे क्षेत्ररक्षण मात्र तैनात। इथे मग एक धाव पूर्ण, दुसरी धावी निश्चित पूर्ण होते। पहिल्या चेंडूवर मात्र दोन धावा येतात किरणच्या बॅट मधना, सुंदर अशी बॅटिंग मात्र पाहायला मिळते किरणच्या माध्यमातून। इथे मात्र पंच आमच्याकडे वळतात, व्हाईट चेंडू एक्स्ट्रा चोवीस धाव, धाव संख्या धावून पोहोचली 21 धाव। वैयक्तिक खेळतोय मात्र किरण 21 धावांवर। एकवीस धावा यानंतर दुसरा चेंडू, दुसऱ्या षटकातला दुसरा चेंडू किरण दर्शनचा, सामना करेल तो मात्र किरण। इथे मात्र सूर्यका फटका मात्र किरणच्या बॅट मधून येतोय, 7 धावण्यासाठी षटकार। सुंदर अशी बॅटिंग मात्र किरणच्या माध्यमातून पाहायला मिळतीय नेवाळी संघाचा फलंदाज मात्र किरण। धाव संख्या धावून पोहोचली 27 धावा निवाळी संघाच्या।
सुंदराची बॅटिंग मात्र पाहायला मिळतीये किरणच्या माध्यमातून। इथे मात्र डॉट चेंडू येतोय, तिसऱ्या षटकातला मात्र शेवटचा चेंडू दिनानाचा सामना करेल तो मात्र केरण। इथे मात्र टॅप केलाय चेंडूला, इथे मात्र या चेंडूवर मात्र चार धावा येतो आहेत। तीन वरच्या मध्ये धावसंख्या धावून पोहोचली आहे 47 निवाळी संघाच्या। 15 सरासरीने रन बनवल्यात मात्र निवाळी संघाने। तीन वरच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावून पोहोचली आहे 47। येणारा चौथा चेंडू, चौथा षटक मात्र घेऊन येतो पिंपळोली संघाचा विनोद। सचिन साठी पहिला चेंडू असणार आहे। अविनाश दुसरा चेंडू, इथे मात्र परत एकदा झटका मिळतोय निवाळी संघाला। बॅक टू बॅक दोन विकेट रनआउटच्या स्वरूपात।
24 बॉल 53 ची गरज, मात्र 54 धावांची गरज पिंपळली संघाला। हेलो, अच्छा दिवसामधील दुसरी मॅच आपल्याला पाहायला मिळते। पिंपळली बनाम नेवाली या दोन टीम मध्ये टॉस जिंकल्यानंतर पिंपळली टीमचा प्रथमदा फिल्डिंगचा निर्णय बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलं नेवाली टीमला, आणि बॅटिंग करत असताना नेवाली टीमने पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर बनवलं धावा 53, टार्गेट 54 चं ठेवलंय 24 बॉल आणि विजयासाठी 54 या धावा संख्येची गरज। चला फिल्डिंग लावून घ्या प्लीज, आणि पहिली मॅच जिंकणारा भोपाल संघ आपण कुठे जाणार नाही। जर आपले प्लेयर अनुपस्थित असतील तर त्यांना बोलवून घ्या, कारण दुसऱ्या फेरीतील मॅच आपण लगेचच खेळवणार आहोत, याची देखील आपण नोंद घ्या। चला नेवाल टीम फिल्डिंग लावून घ्या, अधिकचा वेळ आपण घेऊ नका। चोवीस बॉल विजयासाठी 54 या धावसंख्येचं टार्गेट। पहिलं षटक प्रकाश, पहिलाच बॉल फुल टॉस होता, बॅटम बॉलचा संपर्क नाहीये या बॉलवरती। पहिल्या बॉलवरती एक्स्ट्राचे रन मिळते, प्रकाश आले बॉलिंग मार्क वरती, आणि पहिल्याच बॉलवरती एक्स्ट्रा एक रन धाव फलकावरती ऍड होते, धाव संख्या 1। चोपन्नचा टार्गेट, पहिल्या बॉलवरती एक्स्ट्राचे रन। प्रकाश तयार,
आणि हा बॉल फुलर लेनचा होता ऑन साइडला फटका दमदार आहे. धावा देखील चांगला मिळतील. बॉल सीमापार मिळतील धावा चार. लोअर फुलटा से समोर केले मिड ऑफ मधून चेंडू डीप मध्ये लॉन्ग ऑफ ला एक रन कंप्लीट. एक रन मिळते आहे. प्रकाशित बॉलिंग मार्क वरती पहिल्या ओव्हर मध्ये पॉवर प्ले चे षटक प्रगती पदावरती. आणि पॉवर प्ले च्या षटकामध्ये पॉवर पॅक बॅटिंग इथून करावी लागेल. बॉल तयार. लेफ्टी बॅट्समन स्ट्राइकला ऑन साइडला हा फटका गॅप मध्ये केले डीप मध्ये क्षेत्ररक्षक किरण दुर्गे चेंडू पर्यंत पोहोचतात या बॉल वरती एक रन. एकच्या मदतीने संघाची धावसंख्या पुढे जाईल आणि टीमची धावसंख्येतून जाऊन पोहोचली आहे सात या धावसंख्येवर. सेव्हन ऑन स्कोरबोर्ड सात धावा धावफलक्यावरती. दुसरं पहिलं षटक आपण प्रकाश आजमावत आहोत. थोडं फास्ट केला नेवाली टीमला विनंती असेल अधिकचा वेळ आपण घेत आहोत. आज देखील आपण मात्र मॅच थोडा लेट सुरू झाल्या काही कारणास्तव आणि आज आपण पाहते कदाचित येणाऱ्या मॅच मध्ये आपल्याला ओव्हर देखील कमी करायला लागू शकतात कारण आज सेमीफायनलची एक एक्स्ट्रा देखील मॅच आपल्याला खेळवायची आहे. आयोजकांचा जो काही निर्णय असेल त्यावरती अंमलबजावणी करावी लागेल येणाऱ्या प्रत्येक संघाला. पहिल्या फेरीतील दुसरी मॅच या बॉलवरती सिंगल मिळते टीमच्या धावसंख्या एकच्या मदतीनं आठ या धावसंख्येवर. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न या बॉल वरती एक दावे पासून रोखू शकणार नाहीत. वेग होता या बॉल वरती. षटक इथून या बॉल वरती लेग बाय चे सिंगल असं कॉल येतो आणि एकच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती नऊ या धावसंख्येवरती. आकाश बागडे यांच्याकडून नेवाली टीम साठी शुभेच्छा येत असताना त्यांचा शुभेच्छांचा आम्ही नक्की स्वीकार करू. आणि अगदी आपण पाहिलं तर पहिल्या बॉल पासून ते प्रत्येक खेळाडूला प्रोत्साहित देखील करतात. आकाश बागडेचं देखील आपण करूयात स्वागत. धावसंख्या फलकावरती आतापर्यंत नऊ. पहिल्या षटकामधील अंतिम बॉलचा खेळ शिल्लक. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न लेक्षिक चेंडू मिस करतोय का पाहावं लागेल. हे तेच देखील पंच दर्शवत असताना अधिकची धाव या बॉलवरती मिळते आणि टीमची धावसंख्या एकच्या मदतीने जाऊन पोहोचली आहे दहा या धावसंख्येवर. टेन नॉन स्कोर काट. पहिलं षटक अंतिम बॉल. पंचांकडे अपील. समोर सापडलाय लेग बिफोर द विकेट मैदानाच्या बाहेर. पहिला मोठा धक्का पिंपलोली टीमला. बॅट्समन इथून बाद. सोमनाथ बॅक टू द डगआउट. पहिल्या ओव्हरचा खेळ झाला कंप्लीट आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर एक गडी बाद दहा धावा धावफलकावर.
बोलो तैयार। ऑन साइड ला फटका चांगला क्षेत्ररक्षक डाउन द बॉल कैच इथून झाली आहे ड्रॉप मिळतील दावा दोन नवीन बॅट्समन तिसऱ्या क्रमांकावरती संकेत दुसरा षटक प्रगतीपथावरती प्रदीप बॉलिंग मार्क वरती पहिल्याच बॉल वरती मिळतात धावा दोन दोन धावा या बॉल वरती मिळतात टीमची धावा संख्या दोनच्या मदतीने पुढे चालली आहे टीमची धावा संख्या जाऊन पोहोचली 12 या धावा संख्येवरती केटीसी लाइव इवेंट ची टीम आमच्या समवेत या स्पर्धेला पूर्णपणे लाइव टेलिकास्ट करत असताना काल देखील आपण पाहिले हरीश कराळे यांचा बोल्ड आणि त्यानंतर गणेश गारे यांचा स्विच इट यांची क्लिप व्हायरल करण्यात आली केटीसी लाइव इवेंटच्या द्वारे मोमेंट ऑफ द मॅच अगदी आपण पाहिलं तर हॉट शॉट ऑफ द मॅच त्यानंतर बॉल ऑफ द मॅच अशा प्रकारच्या चांगले चांगले क्लिप व्हायरल होत राहतात सातत्याने केटीसी लाईव्ह इव्हेंटच्या द्वारे तर नक्कीच तुम्ही युट्यूबला आणि त्याचबरोबर इंस्टाग्राम हँडलला देखील फॉलो करायला विसरू नका। या बॉलवरती कुठल्या प्रकारचे रन मिळत नाहीये 56 धावसंख्येचं भलं मोठं टार्गेट जर तुम्हाला चेस करायचं त्यामध्ये तुम्हाला षटकार चौकार इथे मारावेच लागतील एक एक दोन दोन ने काही होणार नाहीये षटकार चौकारांची भाषा इथून बोलावी लागेल 12 धावा फुल टॉस आहे समोर एक्झिक्यूट केला क्षेत्ररक्षक आलेत लॉंग ऑफ पासून प्रकाश फिल्डिंग अप्रतिम आहे बॉल चालला बॉल सेंडला या बॉल वरती फक्त एक रन एकच्या मदतीने संघाची धाव संख्या पुढे जाईल आणि टीमची टोटल इथून जाऊन पोहोचते 13 या धाव संख्येवरती 41 या धाव संख्येची अजून एक गरज आहे आणि बॉलचा खेळ इथून शिल्लक आहे 15 बॉल 41 बॉल तयार चला जास्तीचा वेळ आपण घेऊ नका नेवाली टीम प्रदीप चला प्लीज मॅचला स्टार्ट करा प्रदीप तयार ओ द विकेट 13 धावा टॉप एज लागले चाललाय बॉल थर्ड मॅनला फिल्डिंग अतिशय दर्जेदार शॉट थर्ड मॅन मध्ये या बॉल वरती एक रन मिळेल संकेत एक ताकदवर बॅट्समन आज मैदानाच्या आतमध्ये तो बॅटिंग साठी आलाय वन डाऊनच्या भूमिकेमध्ये 14 धावा धावफलकावरती 14 करायच्या अजून 40 बॉल शिल्लक आहे तिथून 14 बॉल 40 ऑन साइड ला फटका खेळण्याचा प्रयत्न व्हाइट बॉल कॉल केला एक्स्ट्रा चिरण या बॉल वरती मिळते टीमची धाव संख्या एकच्या मदतीनं 15 या धाव संख्येवरती जाऊन पोहोचले 14 बॉलचा खेळ शिल्लक आणि 14 बॉल मध्ये 39 या धाव संख्येची गरज निशांत बागडे 4911 आमच्या समवेत जॉईन आहेत पुढच्या सत्रामध्ये त्यांचा देखील तुम्हाला आवाज ऐकायला मिळेल ऑलराऊंडर निशांत ओ द विकेट चांगला बॉल टप्पा पडल्याच्या नंतर चेंडू हरकत करून एसटी रक्षकाकडे गेलाय प्रदीप बागीचं आपण कौतुक करूयात ज्याची गोलंदाजी त्याची नेवाली टीम कडून राहिली आहे सातत्याने प्रेशराइज क्रिकेट आपल्याला पाहायला मिळालं प्रदीप भागी त्यांच्याकडून चांगले क्रिकेटर आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर बॅटिंग देखील चांगली करत असत परंतु या मॅच मध्ये काही करू शकले नाहीत परंतु बॉलिंग करत असताना प्रभावित केलंय अजून एक चांगला बॉल पुल करण्याचा प्रयत्न बॅटम बॉलचा नाहीये संपर्क बॉल इथून बीट झालेत बॅट्समन डॉट बॉलची इथून झाली सांगता षटक इथून कम्प्लीट झाले 2 आणि 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धाव संख्या इथून जाऊन पोहोचली आहे 15 या धाव संख्येवरती 12 बॉलचा खेळ शिल्लक आणि 12 बॉल मध्ये बनवायचे धावा 39 चला ज्या अधिकचा वेळ आपण घेणार नाही याची नोंद घ्या टीम कॅप्टन किरण आपण याची नोंद घ्या की आपण त्वरित फिल्डिंग लावून घ्या 12 बॉल आणि 39 या धाव संख्येची गरज आहे प्रदीपचं दुसरं षटक आपण पाहिलं आणि प्रदीपने केलेली चांगली गोलंदाजी फक्त 5 रन प्रदीपने दिल्या म्हणून प्रदीप आता इक्वेशन विचारत असताना 12 बॉल आणि विजयासाठी 39 चला निलेश महाळे आपल्याला विनंती केली जाते स्टेज वरती या 12 बॉल 39 गोलंदाजी मार्क वरती किरण दुर्गे आणि किरण दुर्गे साठी पारितोषिक मंगेश वयकर यांच्याकडून ते पारितोषिक आहे प्रत्येक विकेट साठी 100 रुपयांचा कॅश प्राइज राउंड द विकेट
पहिलाच बॉल लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, टप्पा पडल्याच्या नंतर चेंडू बाउन्स होत असताना डॉट बॉल प्रदीप भागीत आमच्या अगदी समोर फिल्डिंग करत असताना लॉन्ग ऑनला पाच रनची ओव्हर या गोलंदाजाने टाकली आहे. राउंड द विकेट किरण तयार, शफल झालेत बॅट्समन संकेत. ऑन साइडला फटका ताबडतोब आहे, क्षेत्ररक्षक डाउन द बॉल एका टप्प्याकर फिल्डिंग प्रकाश कडून मिळतील इथून धावा दोन. संकेतचा जर विचार केला सातत्याने मागच्या दोन वर्षामध्ये संकेतच्या क्रीडा क्षेत्राचा जर आपण विचार केला तर तो उत्तर प्रगती करणारा राहिलेला आहे. आता थोडासा प्रॅक्टिस पासून कदाचित वंचित असावा, कारण जे व्यावसायिक दर्जाचे फटके त्याच्याकडून पाहायला मिळत असतात आपल्याला सातत्याने, ते फटके आज या मैदानावरती येऊ शकलेले नाहीयेत. किरण तयार, शफल झालेत, लोअर फुलटाचे ऑन साइड ला ऑन ड्राईव्हचा फटका, क्षेत्ररक्षक प्रदीप फिल्डिंग चांगली, विकेट किपर एंडकडे डायरेक्ट फेकी पिकअप गॅदर आणि त्यानंतर डायरेक्ट थ्रो, या बॉल वरती मिळतील धावा दोन आणि दोनच्या मदतीने संघाची धाव संख्या 19. प्रदीप आपण पाहिलं तर चांगले बॅट्समन, चांगले गोलंदाज आणि फिल्डिंग देखील चांगली. चांगला चेंडू आहे, फटका व्यवस्थित बॅटवरती येऊ शकलेला नाहीये. या बॉल वरती एक रन नक्की मिळेल. धाव संख्या 1 च्या मदतीने पुढे चालली टीमची धाव संख्या 20 या धाव संख्येवरती. 20 धावा धाव फलकावरती बनवायच्या अजून 34 आणि बॉलचा खेळ शिल्लक 8. किरण दुर्गे बॉलिंग करतायत, लेफ्टी बॅट्समन ऑन स्ट्राइक. चांगला बॉल, कुठल्याही प्रकारचा पंचांचा इशारा अजून तरी आमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. येस, बॉल तयार, फुल टॉस आहे, ऑन साइड ला फटका दमदार आहे, क्षेत्ररक्षक डाउन द बॉल, जजमेंट नाहीये. दोन दोन खेळाडू चेंडू पर्यंत होते, मिळतील धावा 6. प्रदीप होते लॉन्ग ऑन ला, प्रदीप चांगले फिल्डर आहेत, अशा चुका त्यांच्याकडून फार कमी वेळेला पाहायला मिळतात. ऑन साइड ला संकेतच्या बॅट मधून
फटका अजून एकदा चांगला होता, यावेळीच पकडली जाईल झेल। जे बॅटिंग साठी संकेत ओळखला जायचा तेच फटके त्याच्या बॅट मधून आता निघायला सुरुवात झाली होती, परंतु चांगली झेल मिड विकेटला पकडत असताना विकेट मैदानाच्या बाहेर, बॅट्समन आउट। अंतिम षटक आपण पाहतोय, दुसऱ्या बॉल वरती विकेट, ऑन साइड ला फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक डाउन द बॉल आणि चांगली झेल त्या ठिकाणी पकडली जाते, बॅट्समन इथून बाद अमर। रघुनाथजी तामाणे यांनी जर विकेट हॅट्रिक घेतली तर त्यांच्यासाठी 500 रुपयांचं कॅश प्राइज इथून असेल। अजून एक चांगला बॉल, डॉट बॉल इथून नक्कीच येत असताना मंगेश वईकर यांच्याकडून जे पारितोषिक होत, प्रत्येक षटकारासाठी किरणच्या 100, त्याचबरोबर विकेटसाठी 100, तर एक विकेट किरणने घेतली आणि त्याचबरोबर 2 षटकार किरण दुर्गेने ठोकले, तर मंगेश वईकर यांच्याकडून 300 रुपये आमच्यापर्यंत झाले जमा।